कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह यंदा 10वा वर्धापन दिन सेलिब्रेट करत आहे। दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्धापन दिनानिमित्त बदलतं कोकण ही खास थीम राबवत आहे। याच अंतर्गत निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय। तर विजेत्यांना आकर्षक बक्षिसं जिंकण्याची संधी आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन टीम कोकण 7 लाईव्हच्या वतीने करण्यात आलंय। कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह घेऊन आले तुमच्यासाठी खास निबंध स्पर्धा। कोकण 7 लाईव्ह दरवर्षी वर्धापन दिनानिमित्त हटके उपक्रम राबवत असतं। याही वर्षी ही परंपरा कायम राखत या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय। यंदाच्या वर्धापन दिनाची बदलतं कोकण ही थीम असणार आहे। याच अंतर्गत बदलतं कोकण या विषयावर तुम्हाला निबंध लिहायचा आहे। 2 गटात ही स्पर्धा होणार आहे। विजेत्यांना आकर्षक बक्षीसही मिळणार आहे। आता ही स्पर्धा कशी आहे पाहूया। बदलतं कोकण या विषयावर तुम्हाला निबंध लिहायचा आहे। 500 शब्दांची मर्यादा असेल। 2 गटात ही स्पर्धा होणार आहे। पहिला गट 8वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी, तर दुसरा गट महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी। हे निबंध 77-296-037 या व्हॉट्सअप नंबरवर पाठवायचे आहे। निबंध पाठवताना पूर्ण नाव, पत्ता, इयत्ता, वय, मोबाईल नंबर याचा उल्लेख असावा। निबंध पाठवण्याची 20 फेब्रुवारी शेवटची तारीख आहे। विजेत्यांना आकर्षक बक्षीस मिळणार आहे। प्रथम क्रमांक विजेत्यास 2000 रुपये आणि सन्मान चिन्ह, द्वितीय क्रमांक विजेत्यास 1500 रुपये आणि सन्मान चिन्ह, तृतीय क्रमांक विजेत्यास 1000 रुपये आणि सन्मान चिन्ह अशी बक्षीस असणार आहे। त्यामुळे आता अधिक वेळ न दवडता आमच्या निबंध स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभागी व्हा असं आवाहन टीम कोकण 7 लाईव्हच्या वतीने करण्यात आलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।